यूट्यूब वर BCN सिटी न्यूज पाहण्यासाठी सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुन्ह्यातून जप्त केलेल्या विमल गुटख्याची लावली विल्हेवाट. भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात काही दिवसापूर्वी विमल गुटखा विमल पान मसाला असा मुद्देमाल जप्त केला होता. CCTNS नंबर कलम 0065/2021, भादवी कलम 328/188/272/273 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी कडून मुद्देमालासह हस्तगत करून त्याचे नमुनेची सॅम्पल तपास कामी पाठवण्यात आले. हा महाराष्ट्र शासनाने अधिसूचना क्रमांक अधिसूचना 369/7 मालाची किंमत 14,96,000 रुपये इतकी होती. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विमल गुटखा सुगंधित पान मसाला हे पदार्थ मानवी सेवनास घातक आहे. सदर मुद्देमाल हा वरणगाव स्टेशनला पडून होता, त्यामुळे दुर्गंधी येणं सुरू होतं. सदरचा मुद्देमाल मानवी जीवनास घातक असून शरीरावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. जप्त केलेला मुद्देमाल विल्हेवाट लावणे आवश्यक होते. माननीय कोर्ट यांच्या आदेशाने वरणगाव नगर परिषद डम्पिंग ग्राउंडवर पेट्रोल टाकून जाळून टाकून मालाची विल्हेवाट लावण्यात आली आहे. यासाठी वरणगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्य दक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप कुमार बोरसे, साहेब पोलीस कॉन्स्टेबल अजय निकम, ड्रायव्हर इस्माईल शेख, होमगार्ड गजानन चव्हाण, होमगार्ड प्रदीप सुरवाडे व 2 पंच हजर होते. वरणगाव पोलीस स्टेशनला गुरुनं 69 आपली 2021 भारतीय कलम 328/188/272/273 अन्वये दाखल झालेला होता. दिनांक 24/4/2021 होती. सदर गुन्ह्यामध्ये जवळपास 522,720 रुपयाचा विमल त्या गुटख्याच्या 12 छोटी गोण्या, त्याच्यानंतर 777,920 रुपयाच्या लहान गोण्या, 58,080 रुपयाच्या प्लॅस्टिकच्या लहान गोण्या आणि 1,16,280 प्लॅस्टिकच्या मोठ्या गोण्या असा एकूण जवळपास 14,96,000 मुद्देमाल हा जप्त होता. तसेच वरणगाव पोलीस स्टेशन गुरुनं 65/2021 भाजी कलम 328/188 प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये देखील जवळपास 136 रुपयाचा विमल गुटखा आणि तंबाखू याचा मुद्देमाल जप्त होता. सदरचा मुद्देमाल हा पोलिशनला पडून होता आणि बऱ्याच कालावधीपासून पडून असल्यामुळे त्याची सडण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि त्यामुळे दुर्गंधी निर्माण झालेली होती. सदरची बाब आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून मान्य न्यायालयाकडनं सदर गुटख्याचं मुद्देमालाचं नाश करण्याकामी रितसर आदेश प्राप्त केले आणि सदर आदेशामध्ये न्यायालयाने गुटख्याचे नाश करताना 2 प्रतिष्ठित पंचांच्या उपस्थितीमध्ये फोटोग्राफ्स आणि व्हिडिओग्राफी वगैरे करून सदरचा मुद्देमाल नाश करण्याबाबत पंचनामा करण्याबाबत आदेश दिले होते आणि न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आज सकाळी सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. 14,96,000 आणि 1,36,000 जवळपास 16 लाखाच्या जवळपासचा मुद्देमाल 16 लाख मुद्देमाल आपण नष्ट केलेला आहे. जागृत नागरिक, सुरक्षित शहर. आपल्या आसपास होणाऱ्या सर्व घडामोडी कैद करा आपल्या अँड्रॉइड मोबाईल मध्ये आणि पाठवा आम्हाला बुलेटिन मध्ये फ्लॅश करू. सोबत पाठवा आपले नाव आणि परिसराचे नाव. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9890952148, 9371119331 आणि 9421081786.